अरे काय करतेस होय? विचार. विचार? कसलो विचार? बाईच्या भावाचा विचार करतो. ए जा मेल्या, जा बेगीन जा. भैनाराच्या पोराक काहीतरी तिखट आंबट घालूया. जा भैनाऱ्या निसतोय तो ओठो रोवलंय तो हो ठेला मी आता ते चिकन हाडू. बघले बाबा म्हणून मी हा योग बघणे ना मला योगच कंटाळ येता. अच्छा इलय किती तर ह्या कुत्र्याचा तोंड बघायचं उपाशी राख बरा. हो ते काय उपाशी राहतलं तेव्हा त्या माझ्या वाट्याचे बिस्किट डब्यातले चोरून खाय. बाबा हे का सांगण ते बघतलं वाटेक लागतलं बॅग घेऊन. हो ते जातलंय घरा ते एक वेळ माका भाजून खाशीत. बरोबर कळला त्याच्या निमित्तानं तू काय खाऊ गावला ना चिकन म्हणा सांगते जाऊ.